नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। देवगडमध्ये पर्यटनासाठी आलेल्या आई मुलाची आत्महत्या, तरी जनतेचं कवच म्हणून ठाकरे शिवसेना काम करणार, संदीप सरवणकर यांचं भाष्य। आणि ओव्हरलोड ट्रकवरचं नियंत्रण सुटलं, मोठा अनर्थ टळला। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। कुणकेश्वर जत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मंदिर परिसर, गाभारा आणि संपूर्ण कुणकेश्वर क्षेत्र आकर्षक अशा विद्युत रोषणाईने उजळलेलं पाहायला मिळत आहे। पाहूयात। सुंदर सुंदर कुणकेश्वर जत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसर, गाभारा आणि संपूर्ण कुणकेश्वर क्षेत्र आकर्षक अशा विद्युत रोषणाईनं उजळलेलं पाहायला मिळत आहे। भाविकांच्या सुरक्षेसाठी परिसरात ठिकठिकाणी उंच वॉच टॉवर उभारले जाणार असून गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे। तसंच भक्तांच्या सोयीसाठी विशेष उपाययोजना, शिस्तबद्ध दर्शन रांगा, भाविकांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी भक्त निवासापासून बॅरिकेड्स लावून रांगांची चोख व्यवस्था करण्यात आली आहे। सुंदर सुंदर जबरदस्त वाटण्यासाठी केला अमेझॉन बंद करू।
मंदिर आतमध्ये बघितलं.
बांदा दाणवली मार्गावरती उठवणे तिटा येथे कोल्हापूरवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. लोखंडी प्लेट व स्टील ट्यूब वाहतूक करणारा ट्रक अपघातग्रस्त झाला असून सुदैवानं यात कोणाला हानी झाली नाही. बांदा दाणवली मार्गावर ओटवणे तिटा येथे कोल्हापूरवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. लोखंडी प्लेट व स्टील ट्यूब वाहतूक करणारा हा ट्रक अपघातग्रस्त झाला असून सुदैवानं यात कोणालाही हानी झाली नाही. या ठिकाणी असणारा मोठा चढाव, रस्त्यावरचे खड्डे आणि गाडीत असलेला ओव्हरलोड माल यामुळे चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं, पण हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या चढावावर वाहन आवरण्याचा प्रयत्न करत असताना ट्रकची समोरील दोन्ही चाकं जमिनीपासून तब्बल 10 फूट वर उचलली गेली. काही क्षण वाहन हवेत लटकलं. मागील बाजूस असलेला लोखंडी माल खाली घसरून जमिनीवर आल्यानं वाहन मागे सरकलं नाही किंवा पलटी झालं नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात चालक सुखरूप बचावला. घटनेनंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. JCBच्या सहाय्यानं लोखंडी साहित्य बाजूला करून अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या कडेला करण्याचं काम सुरू होतं. येथील ग्रामस्थांनी यावेळी मदतीसाठी पुढाकार घेतला. कुणकेश्वर यात्रेसाठीच्या नियोजनाबाबतची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. पाहूयात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी माहीतच आहे की दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते आपल्या कुणकेश्वर यात्रोत्सवाच्या वेळी. तर या ठिकाणी जिल्हा प्रशासन ते आपले पालकमंत्री यांनी सातत्याने यात्रा सुस्थितीत आणि कोणतंही विघ्न न येता पार पाडावं यासाठी सातत्याने मिटिंगा आणि आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांच्या आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच देवस्थान कमिटीचे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी समन्वय साधून आपण यात्रेचे नियोजन केलेलं आहे. साधारण कणकवली देवगडकडची जी लोक येणारे आहेत त्यांच्यासाठी दरवर्षी जे बस स्टँड तयार केला जातं त्या ठिकाणी जवळपास ST महामंडळाकडून 80 बसेसची यावेळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मालवणकडून येणारे बसेस असतील त्या MTDCच्या दरम्यान तिथं बस स्टॉप तयार केलेला आहे, बस स्टँड तयार करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत या यात्रोत्सवासाठी सर्व विभागाचे यात्रेत कोणत्याही प्रकारचे आरोग्याबाबत जर काही परिस्थिती निर्माण झाली तर आपण 24 तास आरोग्य यंत्रणेचं जे मराठी शाळा आहे, यात्रेच्या दरम्यान जी यात्रा भरते तिथंच मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेमध्ये 24 तास आरोग्य यंत्रणा तिथं उपलब्ध केलेली आहे. तसंच पोलीस विभागामार्फत चोख बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. विशेषतः VIP लोक येतात त्या VIP लोकांसाठी देवस्थान ट्रस्टकडून पास दिले जातात आणि त्यांना वेळेचं बंधन असल्यामुळे त्यांना लवकरात लवकर कसं दर्शन घेऊन जाता येईल अशी ही देवस्थानचे ट्रस्टी करत असतात. आम्ही तालुका प्रशासनामधून आमचा महसूलचा तिथे एक महसूल कक्ष असणार आहे आणि त्या महसूल कक्षामध्ये जर काही आपलं हे देवस्थान समुद्रकिनाऱ्यावर आहे आणि समुद्राला भरती ओहोटी येत असते, अशावेळी जर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या मदतीने आपण तिथं जीवरक्षक किंवा NCCची मुलांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी तैनात केलेले आहे. आणि त्यामुळे एकंदरीत ही यात्रा निर्विघ्नपणे कसं पार पडेल यावर आमचं लक्ष ठेवून आहोत.
तेरोणमेळेचं नागनाथ मंदिर भाविकांच्या भव्य उपस्थितीत महाशिवरात्रीला गजबजणार असून याबाबत चोख नियोजन करण्यात आलं आहे. पाहूयात. दोडामार्ग तालुक्यातील तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेले हे तेरवणमेळ्याचे हे नागनाथ मंदिर आहे. आपण आज या मंदिराकडे आहोत. आपण पाहू शकताय उद्याची होणारी महाशिवरात्र जी आहे ती या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत. आणि सकाळी 4 वाजता ही जी तळी आपण पाहू शकता, ह्या तळीमध्ये मोठ्या प्रमाणात जे भाविक आहे या ठिकाणी हे भाविक मंडळी जे आहे या ठिकाणी स्नान करतात. आणि आपलं त्या दिवशी या पवित्र गंगा म्हटली जाते, ह्या पवित्र गंगेमध्ये ते स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर ओल्या अंगावर जाऊन देवाचे दर्शन घेतात. अशा प्रकारे हे तीर्थक्षेत्र म्हणून नागनाथ मंदिर जे आहे ह्या ठिकाणी ओळखले जाते. तशीच ह्या तळीच्या बाजूला एक दुसरी लहान तळी आहे. ह्या तळीमध्ये आपल्या शरीराला कुठलाही आजार असो किंवा अजून काय असो, जे हात पाय कान डोळे नाक माणूस असं म्हटलं जातं, हे पंचधातूचे जे अवयव आहेत हे अवयव या तळीमध्ये टाकले जातात आणि त्या ठिकाणी नवस केला जातो की माझा हा देवा आजार बरा कर, दूर कर. आणि असं म्हणून त्या ठिकाणी जे अवयव दान केले जातात त्या ते पंचधातूचे अवयव त्या ठिकाणी टाकल्यानंतर देवाकडे नवस केल्यानंतर त्या ठिकाणी तो नवस आहे जो पूर्ण होतो आणि आपल्याला त्या माणसाला बरं वाटतं. अशी जी एक ख्याती आहे ही गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा पांडवकालीन जो इतिहास आहे त्यापासून या ठिकाणी हे सर्व ही जी हे अवयव दान केले जातात ते ही ख्याती असलेलं असं हे देवस्थान आहे. आपण पाहू शकताय की कशा प्रकारे या ठिकाणी हे देवस्थानचं नागनाथ मंदिर आहे हे बांधण्यासाठी नवीन या ठिकाणी मंदिर बांधण्याचं काम चालू आहे. आपण पाहू शकताय की कित्येक वर्ष झाली आहेत या मंदिराचं काम मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात या ठिकाणी बांधण्याचं सुरू आहे. इथले देवस्थान कमिटी आहे किंवा इथले स्थानिक गावकरी मंडळी आहे यांनी असं आवाहन केलं की प्रत्येक भाविक किंवा भक्तगणांनी या ठिकाणी फुलाची पाकळी या मंदिरासाठी दान करावी. जे मंदिराचं काम आहे हे आमचं पूर्ण हो अशी प्रत्येक गावकरी किंवा इथल्या स्थानिक नागरिकांनी आवाहन केलेलं आहे. मग हे तशा प्रकारचं सुसज्ज हॉल वगैरे आम्ही तयार करायचा प्रयत्न करतो आणि होतोय तो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय भक्तगणांना म्हणा किंवा तुम्हाला पत्रकार बंधूंना सगळ्यांना की हे सहकार्यासाठी तुम्ही एक बातमीच्या रूपात किंवा आपल्या ॲडव्हर्टाईजच्या रूपात सर्व सहकार्य आम्हाला करावं हीच मागणी आहे. अजूनही काय इथले गावकरी आहेत, मानकरी आहेत, काय सांगाल? ही मंदिर व्हावं ही प्रत्येक भक्ताची आणि आमच्या गावकऱ्यांची, तिन्ही गावांची आणि सगळ्या प्रत्येक भक्ताची इच्छा होती. तर देवाच्या कृपेने आतापर्यंत एवढं झालेलं आहे. त्याच्या पुढे पण बरंच काम बाकी आहे आणि असं पुढच्या येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत हे भव्य मंदिर होऊन उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणात असंच वर्षानुवर्ष होऊन जाईल हीच आमची आहे. आणि भक्तांना आम्ही आवाहन जसं आमच्या अध्यक्षांनी केलं आहे की त्याच्याबरोबर मी सहमत आहे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने परत एकदा मी आवाहन करतो एवढी जास्तीत जास्त मदत म्हणण्यापेक्षा ही सहकार्य मिळेल या मंदिरामध्ये अशी आम्ही इच्छा करतो आणि सर्वांचे धन्यवाद.
आपण पाहू शकता, आपण ज्या नागनाथ मंदिर आहे हा उद्या मोठ्या प्रमाणात ह्या महाशिवरात्रीचा उत्सव आहे, हा उत्सव साजरा होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी इथलं महसूल यंत्रणा म्हणा किंवा पोलीस प्रशासन यांची काल 2 दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक झाली होती आणि पोलीस प्रशासन किंवा होमगार्ड जे आहे ह्या चोख बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकता पोलिसांना किंवा होमगार्ड किंवा महसूल विभागांना बसण्यासाठी या ठिकाणी हा तंबू उभारलेला आहे. या ठिकाणी हे पोलीस यंत्रणा जी आहे ह्या ठिकाणी बसणार आहे आणि इथलं चोख नियोजन किंवा चोख बंदोबस्त या ठिकाणी करणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणती चोरी किंवा असे प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी ही पोलीस यंत्रणा सज्ज होणार आहेत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कोकणसार लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. महाशिवरात्रीच्या निमित्तानं देवगड कुणकेश्वरमध्ये भाविकांचा ओघ वाढलेला पाहायला मिळतोय. पाहूयात. कुणकेश्वर यात्रेला खऱ्या अर्थाने आज सुरुवात होत आहे. एकंदरीत पाहिलं तर कुणकेश्वरमध्ये जो मंदिर परिसराला लागून असलेला जो समुद्र किनारा आहे त्यामुळे कुणकेश्वर मंदिर परिसर आणि कुणकेश्वर हे पर्यटन क्षेत्र आहे आणि याच परिसरामध्ये आहोत. आजपासून कुणकेश्वर यात्रेला एकंदरीत खऱ्या अर्थाने प्रारंभ रात्री 12 नंतर आहे ती जी पूजा होईल, मुख्य पूजा होईल आणि मुख्य पूजा झाल्यानंतर एकंदरीत जर जी दुकानं आहेत ती बघतोय की जत्रेला सुरुवात झाल्यानंतर जी दुकानं आहेत ती सजलेली पाहायला मिळतील. एकंदरीत जर समुद्र किनारी जी दुकानं आहेत ती थाटलेली बघतोय आपण. एक दुकानांना एक व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच बाजूला मालवणवरून जे येणारे बसेस आहेत किंवा काही भाविक आहेत त्यांच्यासाठी वेगळं नियोजन तिथे एस टी बसताना करण्यात आलेलं आहे. पार्किंग देखील सुविधा करण्यात आलेली आहे. कणकवलीतून येणारे जे नागरिक आहेत भाविकगण आहेत, एस टीच्या गाड्या आहेत किंवा पार्किंगच्या कार आहेत त्यांच्यासाठी देखील विशेष असं नियोजन हे पार्किंगचं कणकवलीच्यासाठी ते वेगळ्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसंच देवगड असेल या ठिकाणावर येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंगचं नियोजन आपण एका ठिकाणी करलेलं पाहायला मिळेल. तर एकंदरीत कुणकेश्वरची जत्रा आहे सुयोग्य आणि चांगल्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पाडावे यासाठी मंदिर कमिटी आणि प्रशासनाने एक चांगलं नियोजन केलं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक देखील झाली होती आणि त्यानंतर ही सगळी नियोजनं एक चांगल्या पद्धतीने केलेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे. आज कुणकेश्वर यात्रेची जी सुरुवात होत आहे ती खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. जर समजा बघितलं तर संपूर्ण जे पार्किंग व्यवस्था असेल, पोलीस बंदोबस्त असेल, आरोग्य यंत्रणा, महसूल यंत्रणा ही ते तैनात करण्यात आलेली आहे. मंदिर कमिटीच्या माध्यमातून या मंदिराला विद्युत रोषणाई आहे, तशाच पद्धतीने मंडप देखील घालण्यात आलेला आहे. एकंदरीत जी पूर्ण जी तयारी आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि आता भाविक भक्तगण यायला देखील एकंदरीत सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच असून आज दुपारी पिंगुळी येथील टेमधुरी नगरजवळ झालेल्या 2 दुचाकीत अपघात झाला. पाहूया त्याचे व्हिडिओ. त्याची काय चुकी नाही, हिने बघूच्या नदी घातली अचानक थांबलो आणि एका आपण सिमेंटच्या त्याची काय चुकी नाही, हिने बघूच्या नदी घातली अचानक थांबलो आणि एका आपण सिमेंटच्या बंद करतो.
ठाकरे शिवसेनेला प्रामाणिक मतदारांनी मतदान केलं. त्यांनी कुठल्याही आमिषांना बळी न पडता निर्भीडपणे मतदान केलं. त्या 1592 जणांच्या आभाराचे बॅनर लावले आहेत, असं ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी स्पष्ट केलं. शुभांगी सरवणकर यांच्या पराभवानंतरही तालुक्यात ठिकठिकाणी बॅनर लावले आहेत. या बॅनरवरील मजकुरानं साऱ्यांचं लक्ष केंद्रित केलं आहे. या संदर्भात सरवणकर काय म्हणाले पाहूयात. आम्ही नुसतं 1592 लोकांचे आभार नाही मानले, आम्ही त्या 1592 लोकांचा आभार मानले ज्यांनी पैसे न घेता आम्हाला मतदान केलं. हा एक वाक्य आम्ही काळ्या रंगात लिहिलेलं आहे, पैसे न घेता. एक 1592 मतदारांचे आभार आम्ही आभार मानले. साहेब, जे लोक निवडून आले त्यांनी कुठेतरी एक आभार मानलाय का? कुठेतरी एक बोर्ड बघा तुम्ही, आज सर्वेक्षण करा. आजपर्यंत मतदारांचा आभार मानण्याचा बोर्डसुद्धा साधं भाजप पक्षाने त्याचा विचार केलेला नाही. कारण ह्या मतदारांचे आभार मानणारच नाही, ते तिने ग्रँटेड घेतलेलं आहे. कारण त्यांनी त्याचा मोबदला दिलेला आहे आणि त्यांची मतं घेतलेली आहेत. त्यांच्या मोबदल्याची मतं असल्यामुळे त्यांना ते आत्तापासून डिव्हॅल्यूड केलेलं आहे. त्यांना व्हॅल्यू देत नाही, त्यांचे आभार मानणार नाहीत. ते स्वतःच्या अभिनंदनाचे बोर्ड लिहित आहेत. अगदी त्यांनी मतदान तिथे चालू आहे, मतमोजणी चालू आहे आणि यांचे अभिनंदनाचे बोर्ड आले. कारण त्यांनी जी ग्रँट वाटली आदल्या रात्री रेवडी, त्या आदल्या रात्री वाटलेल्या रेवडीवर त्यांना एवढा भरोसा होता की जी लाचार जनता आहे त्यांनीच या महागाईमुळे त्यांच्यावर गरिबी लादल्यामुळे आज 500 रुपये 1000 रुपयाला लाचार जनता आहे ती जाते कुठे? त्यांच्यामध्ये भयभीत झालेली जनता आहे ती जाते कुठे? ती आपल्यालाच मतदान देणार. त्यांनी बोर्ड लावून टाकला, एवढं एक बोर्ड लावला. मला त्यांनी एक बोर्ड लावायला पाहिजे होता, या मतदारांचे आभार. म्हणून आम्ही या मतदारांचे 1592 मतदारांचे आभार एवढ्यासाठी मानले, पैसे न घेता त्याने आम्हाला मतदान दिलं म्हणून आम्ही आभार मानले. आम्हाला बाकीच्या नक्षाबद्दल काय म्हणायचं नाही, त्यांनी कशाला मतदान केलं, पण आमचं मतदान हे पैसे न घेता असल्यामुळे आम्ही ठळक लिहिलं. त्यांनी आभारसुद्धा मानले नाही आणि पैसे न घेता ते लिहू पण शकणार नाही. त्यामुळे हा विषय, तो बॅनर त्याच्यासाठी तो चर्चेत जातो आहे, लोकांपर्यंत पोचतो आहे. लोकांना कदाचित त्यामुळे कन्व्हर्शन येईल, पुढे विचार करतील लोक की पैसे घ्यावे का न घ्यावे. आमची लढाई भ्रष्टाचार विरुद्ध आहे. आम्हाला भाजपाविरुद्ध किंवा एखाद्या नेत्याविरुद्ध, सिंधुदुर्गाच्या किंवा एखाद्या ह्याच्या विरुद्ध लढाई नाही आहे. आमची लढाई आहे भ्रष्टाचाराविरुद्ध. आम्हाला कुठल्या पक्षाविरुद्ध, नेत्याविरुद्ध, कुठल्या स्थानिक नेत्याविरुद्ध लढाई आमची नाही आहे. आमची लढाई केवळ आणि केवळ होत असलेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध आहे, होत असलेल्या गैरकारभाराबद्दल आहे आणि ते आम्ही लढत राहणार चळवळीच्या मार्गाने. धन्यवाद. आम्ही निवडणुकीत पराभूत झालो तरी जनतेशी असलेली नाळ तोडणार नाही. जनहितासाठी चळवळीतून सत्ताधाऱ्यांवरती अंकुश ठेवू, असं मत ठाकरे शिवसेना जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. असं आहे, तुम्ही म्हणाले एकाकी झुंज, अगदी बरोबर आहे. भ्रष्ट जनता, भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट नेते यांच्या विरुद्ध आमची लढाई होती. भ्रष्टाचार विरुद्धच लढाई होती. भ्रष्टाचार जिंकला, कदाचित आमचा पराभव झाला असेल आमच्या नैतिकतेचा, असं आम्हाला वाटतं. कारण जे काही विकास कामाच्या नावाखाली त्यांनी मतं मागितली पहिले 15 दिवस आणि नंतर शेवटच्या आदल्या दिवशी, आदल्या रात्री मात्र त्यांना काय आपला विकास काम शॉर्टेज वाटला, 500 रुपयांनी वाटला असेल, 1000 रुपयांनी कुठे वाटला असेल, ती तरतूद त्यांनी त्रुटी भरण्याचा प्रयत्न केला आणि परत मतं मिळवण्याचा प्रयत्न केला. ही विकासावरची लढाई झाली नाही. फक्त मला ह्या माध्यमातून एक भीती अनावत वाटते की विरोध संपवण्याचा जो प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडनं झाला, तो विरोध म्हणजे एवढ्यासाठीच होता की कुठेही कुठल्याही हाऊसमध्ये एक थोडी मजबूत असू नये, जी आपल्या भ्रष्टाचाराविरुद्ध, आपण केलेल्या अपकृत्याविरुद्ध किंवा आपण केलेल्या कोणत्याही गैरव्यवहाराविरुद्ध त्या ठिकाणी बोलायला उपलब्ध राहिली नाही पाहिजे. त्यासाठी त्यांनी त्याच मार्गाने जनतेची तोंड गप्प करण्यासाठी किंवा नेत्यांची तोंड, विरोधी नेत्यांची तोंड गप्प करण्यासाठी जनतेला एक भ्रष्ट मार्गाने, भ्रष्ट म्हणजे बुद्धी भ्रष्ट करून टाकली त्यांची, वेगवेगळ्या आमिषा आणि जर आदल्या रात्री त्रुटी भरून काढली 500-1000 रुपयाची, ती त्यांच्यातनं त्यांनी सत्ता मिळवली आहे. त्यामुळे आम्हाला कॉपी करून पास झालेल्या किंवा मेरिटमध्ये आलेल्या मुलाचं कौतुक करावं असं वाटत नसलं तरी पण आम्ही जे आता विजयी झाले, ज्या परिस्थितीत विजयी झाले, ते आम्ही मान्य करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. पुढील भूमिका कशी असणार आहे ठाकरे शिवसेनेची? उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणजे ज्यांचा ओरिजिनल DNA आहे,
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा DNA घेऊन चाललेला पक्ष आहे. 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. आता आम्ही 20% पेक्षा आम्ही 10% जरी आलो किंवा 5% जरी आलं तरी आमची समाजकारण वाढत जाईल पर्सेंटेजमधलं. 95% आम्ही समाजकारण करू शकतो. 90% आलो 10% आलो असेल तर 90% समाजकारण करू शकतो आणि 10% राजकारण करू शकतो. आमचं समाजकारण हे राहणार आहे. शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशिवाय कुठलाही पर्याय मराठी माणसासाठी म्हणजे जे कोकणस्थ लोक आहेत ही संपूर्ण मनी ऑर्डरवर आजही मुंबईच्या जिवंत आहे. मुंबईवरनं येणाऱ्या सपोर्टवर जिवंत आहे. त्यांची मुलं तिथे नोकरी धंद्यासाठी असतात. त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम ही संघटनाच करणार आहे. हा दुवा आहे. वैभववाडीत असलेली शिवसेना संघटना, तिकड मुंबईत असलेली शिवसेना संघटना, पुण्यात असलेली शिवसेना संघटना, शहरात असलेली शिवसेना संघटना हे एकमेकांशी समन्वय साधत राहणार. इकडनं ह्या ग्रामस्थांची जी मुलं तिथे भवितव्यासाठी गेलेली आहेत, कारण इथे काही भवितव्य नाही, संपूर्णपणे बेजगारीत नंबर 1 असलेला हा जिल्हा आहे. त्याला कारणीभूत कोण आहे? कित्येक वर्ष जे सत्ताधारी म्हणून लोळत आहेत त्यांची आता घराणेशाही म्हणा, आणखीन काही शाही म्हणा त्यांना, परंतु जी त्यांची बादशाही आहे, घराणेशाही आहे आणि गुलामगिरीत लोळत चाललेली जनता आहे त्यांना ते आदल्या रात्रीचे मिळालेली आमिष महत्त्वाची वाटतात. आणि मग त्यांना तेच लोक पुन्हा आवडत असतील तर त्यांच्या नशिबी आहे तेच भवितव्य राहणार. मुलं बेजगोरात कायम स्वरूपात राहणार. त्यामुळे त्यांच्यासाठी संघटना जी मुंबईत आली आहेत त्यांना प्रोटेक्ट करणार. इथे सुद्धा त्यांच्या जे काही त्यांच्या विरुद्ध अन्याय होत आहेत, भ्रष्टाचाराविरुद्ध संघटना ही बोलायचं काम करणार. फक्त हाऊसमध्ये न जाता चळवळीच्या माध्यमातून करणार. आमची ही धोरणं असणार. आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्गात जिथे जिथे ठाकरे शिवसेनेचे नेतृत्व ठामपणे उभं राहिलं, म्हणजे उदाहरणार्थ आपण कुडाळ मालवण मतदारसंघाचा जर विचार केला तर वैभव नाईक त्या ठिकाणी अगदी प्रामुख्याने त्या भागात लक्ष देऊन होते. त्या ठिकाणी शिवसेनेला काही प्रमाणात यश मिळालं. मात्र इतर ठिकाणचं जर आपण बघितलं, इतर जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे 2 मतदारसंघ जर बघितले त्या ठिकाणी परिस्थिती तशी नव्हती की नेतृत्वाकडून थोडं जो तुम्हाला सपोर्ट मिळाला पाहिजे होता, पदाधिकाऱ्यांना असेल किंवा कार्यकर्त्यांना असेल, त्यामुळे हे अपयश आलंय असं वाटतं का? नेतृत्वाकडनं असा कुठलाही आम्हाला सपोर्ट मिळाला नाही असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, नेतृत्व आमचं पक्षांतर झाल्यामुळे कमी झालेलं असेल किंवा एकाच विनायक राऊत साहेब किंवा सुशांत नाईक साहेब यांच्यावरच भार आला असेल. वैभव नाईक साहेब कुडाळला पाहत होते, सुशांत नाईक साहेब आमच्या विभाग पाहत होतं. वेळोवेळी त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे ते आम्हाला त्यांची पाठबळ देत होते. परंतु नक्कीच भ्रष्टाचार मार्गाने ह्या लोकांनी पैसे कमवलेले नाही, विनायक राऊत असो किंवा सुशांत नाईक असो. त्यामुळे जे पाठबळ, आर्थिक पाठबळ इतर आमच्या विरोधकांकडे होतं आणि मतदारांपर्यंत ते पोचत होतं, तर ते आर्थिक पाठबळ ते देऊ शकले नाही. आम्हाला ते नकोही होतं की आपलं आर्थिक पाठबळ नको. जर मतदारांना वाटत असेल की भ्रष्ट मार्गानेच त्यांना जर एक रोमन फेज आहे साहेब, मी त्याच्यावर बोलणार आहे की यथो राजा तथो प्रजा, पीपल गेट्स व्हॉट दे डिझर्व. जे स्वतः भ्रष्ट असतील तर त्यांना नेते भ्रष्टाचारी मिळणार. त्यांचे रस्ते असतील, त्यांचं जलजीवन असेल, त्यांचं शालेय शिक्षण असेल, त्यांचं आरोग्य व्यवस्था असेल, त्यांची वाहतूक व्यवस्था असेल, ह्याच्यामध्ये त्यांना भ्रष्टाचारातनं त्यांची फळं भोगावी लागणार. जनतेने जे काय आता निवड केलेली आहे त्या भ्रष्टाचारा मार्गाने, त्या भ्रष्ट झालेल्या मार्गाने, स्वतः भ्रष्ट झालेल्या मार्गाने त्यांनी त्यांचे जे प्रतिनिधी आणलेले आहेत त्याची त्यांना फळं मिळतील. परंतु आम्ही त्यांना ती फळं कशी कडू न लागता गोड होतील यासाठी विरोधक म्हणून चळवळीच्या मार्गाने त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या ज्या लाठी आहेत त्या आमच्या दगडावर येऊन आपटतील आणि पुन्हा जातील. भ्रष्टाचाराच्या लाठी पुन्हा न्यायचा प्रयत्न करू. लोकांचं कवच म्हणून आम्ही ते सांभाळण्याचा प्रयत्न करू एक चळवळीच्या मार्गाने. लोकांनी आम्हाला प्रतिनिधित्व कमी प्रमाणात दिलं आहे, परंतु चळवळी आमच्या हातात महात्मा गांधींनी जे विरोधक त्यांना मानत नाहीत आणि त्याचाच रात्रीच्या रात्री वाटप करतात, तेच महात्मा गांधींनी त्यांना तारलं आहे. परंतु ते महात्मा गांधींच्या विचारांना मानत नाही, फक्त महात्मा गांधींच्या फोटोला मानतात, ते प्रिंट झालेल्या नोटांना मानतात, परंतु त्या विचारांना मानत नाहीत. त्याच विचाराच्या चळवळीने आम्ही आता विरोधक म्हणून ह्या सगळ्या भ्रष्टाचार मार्गावर जनजीवन असेल, त्यांचं जलजीवन असेल, त्यांच्या योजना असतील, त्यांच्या असफल झालेल्या योजना असतील, त्यांचा मार्गामार्गात झालेला भ्रष्टाचार असेल, वाहतुकीचं असेल, आरोग्यात असेल, शैक्षणिक विभागात असेल,
सर्वीकडनं अगदी धरण प्रकल्पात असेल, या सगळ्या ठिकाणी जे जो चाललाय तो चळवळीच्या माध्यमातून आम्ही लोकांसाठी समाजकारण म्हणून पुढे येऊन ते उभारू आणि लोकांचं कवच बांधण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बनेल. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या कुडाळ तालुक्यातील नेरूर येथील श्रीदेव कलेश्वर देवस्थान येथे महाशिवरात्री उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. नमस्कार. चारुदत्त रमाकांत देसाई, देवस्थान व्यवस्थापन समिती नेरूर, कलेश्वर देवस्थान व्यवस्थापन समिती नेरूरचा विद्यमान अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा नेरूरचा महाशिवरात्री उत्सव उद्या दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी या ठिकाणी साजरा होतोय. श्रीदेव कलेश्वर मंदिर याची स्थापना असं म्हटलं जातं की 800 ते 1000 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानंतर काही वर्षांनी या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव सुरू झाला आणि तो आजतागायत या ठिकाणी सुरू आहे. श्रीदेव कलेश्वर मंदिर याचा महाशिवरात्री उत्सव हा अतिशय चांगल्या भक्तिभावपूर्ण वातावरणात दरवर्षीच साजरा केला जातो. या मंदिरामध्ये कलेश्वराच्या मूर्तीबरोबरच आजूबाजूला जे पंचायतन आहे त्यामध्ये ब्रह्मदेवाची एक मंदिर आहे. सिंधुदुर्ग नव्हे तर संपूर्ण भारतात जी 3 मंदिर आहेत त्याच्यापैकी एक मंदिर हे आमच्या नेरूर गावामध्ये आहे. उद्या दिनांक 15 रोजी महाशिवरात्री उत्सव आणि रथोत्सव या ठिकाणी सुरू होईल. बरोबर सकाळी 5 वाजता महापूजा झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी सोडलं जाईल आणि त्यांना दर्शनाचा लाभ घेता येईल. ते झाल्यानंतर दुपारी या ठिकाणी कीर्तन होईल. नंतर रात्री 10:30 वाजता पुराण वाचन आणि पालखी सोहळा होईल. आणि सगळ्यात जो या कार्यक्रमाचं जे महाशिवरात्रीचे जे वैशिष्ट्य आहे तो म्हणजे रथोत्सव हा उद्या बरोबर 2 वाजता रात्री या ठिकाणी साजरा केला जाईल. या उत्सवासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की उद्या सकाळपासूनच त्यांनी या ठिकाणी दर्शनासाठी यावे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच रात्री जो रथोत्सव होणार आहे त्याला सुद्धा यावं असं मी देवस्थान समितीच्या आणि गावाच्या वतीने नम्रपूर्वक आवाहन करतो. गोव्यावरून देवगडमध्ये आलेल्या 2 पर्यटकांनी एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पाहूयात. देवगड तालुक्यात पर्यटनासाठी आलेल्या आई व मुलानं आत्महत्या केल्याची घटना 13 फेब्रुवारीला 8:30 ते 14 फेब्रुवारी दुपारी 12:30च्या कालावधीत घडली असल्याची माहिती समोर आली आहे. देवगड तालुक्यातील समुद्र किनाऱ्यालगत एका होमस्टेमध्ये पर्यटनासाठी वास्तव्यास आलेल्या गोवा येथील मायलेकानं नायलॉन दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. याबाबत होमस्टेच्या मालकांनी देवगड पोलीस स्थानकात फिर्याद दाखल केली आहे. पहिल्यांदा आलो सावंतवाडीत. मी इकडच्या सगळ्या आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आमचे जे हिंदू वैष्णव आणि युवा संघटन आहे त्या सगळ्यांचेच आभार मानतो की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं या कार्यक्रमाला येण्यासाठी.
मी सावंतवाडीत पहिल्यांदा आलो आहे. मी आधी कुडाळ, वेंगुर्ला, वरती परत आंजर्ले, चिपळूण वगैरे या भागात खूप आलो आहे, पण पहिल्यांदाच सावंतवाडीत याचा योग आला यांच्यामुळेच. सो खूप बरं वाटतं येऊन. आणि मला असं नेहमी वाटतं की महाराष्ट्रात जितकी लहान लहान मोठी शहरं आहेत तिथे प्रत्येक मराठी कलाकारांनी जाऊन लोकांसोबत एक संवाद साधला पाहिजे. खरं सांगायचं तर गेली वर्षभर आम्ही उत्तरच्या प्रोसेसमध्ये होतो आणि अतिशय जवळचा सिनेमा आहे माझ्या मनाच्या. आणि मी क्षितिज सर जे आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत याआधी नाटक केलं होतं. सो आमच्यासाठी हा सिनेमा खूप महत्त्वाचा होता. त्यांचा पहिला सिनेमा होता आणि माझा एक सोलो हिरो म्हणून एका मोठ्या लेवलवरती खूप दिवसांनी एक सिनेमा येत होता. सो त्यामुळे आम्ही दोघेही खूप अस्वस्थ, अँशियस, थोडे घाबरलेले होतो. पण महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिला सिनेमाला. आणि त्याचबरोबर काल झी5वर सुद्धा आलेला आहे. झी5वरती सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लवकरच आपल्या झी मराठी वाहिनीवर सुद्धा येईल. सो बघायला विसरू नका. आणि अजूनही तुम्हाला आवडला तर तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचा. ठरलं नाही आहे, ठरत आहेत गोष्टी. त्यातल्या काही गोष्टी कोकणातच घडतील असं मला वाटतं आहे. सो पुन्हा कोकणात येण्याची तयारी सध्या मी करतो आहे. उन्हाळ्यात यावं लागेल असं मला वाटतं आहे. पण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर परत इकडेच येऊन शूटिंग करायचा योग येईल. एकतर आम्हा सगळ्यांचं गाव कोकण आहे. आम्ही सगळे हरचेरी, चांदेरे या भागातून मुंबईला गेलो होतो. सो त्यामुळे आमचे बरेच नातेवाईक कोकणातले, आम्ही सगळेच कोकणातले आहोत. आणि त्यांचे प्रयोग जेव्हा कोकणात व्हायचे तेव्हा ते भरपूर रंगायचे. माझे काका जे काही 1-2 वर्षापूर्वी गेले ते मला नेहमी सांगायचे की त्यांचे काही नाटकं 4-4, 5-5 तास ते रंगायचे. कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद इतका जोरदार असायचा आणि त्यांच्यातलीच लोक कोकणात परत येऊन परफॉर्म करत त्यांच्यासमोर, अशी एक भावना सगळ्यांच्या मनात असायची. त्यामुळे माझ्या वडिलांच्या मनामध्ये खूप मोठं स्थान होतं कोकणाचं आणि माझ्या मनातही तेवढंच आहे. आणि कसं आहे, तो फक्तच आता मराठीचा प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे, तो हिंदीचाही प्रॉब्लेम राहिलेला आहे. तुम्ही आता बघाल या महिन्यात असे रिलीजेस फार नाही आहेत, पण आले की एकदम 3 येतात, एकदम 4 येतात. सो माझ्या मते सगळ्या निर्मात्यांनी एकत्र येऊन या गोष्टी डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. मराठी सिनेसृष्टीला निर्मात्यांची संघटना असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा निर्मात्यांची संघटना असेल तेव्हा लोक नवीन फायनान्सर्स म्हणून इंडस्ट्री देत आहेत, त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि त्याचबरोबर सिनेमाचे रिलीजेस इतके चांगले सिनेमे येत आहेत. मागच्या वर्षी 10 ते 12 जे सिनेमे जे चांगले आले, म्हणजे उदाहरणार्थ आता थांबायचं नाही, दशावतार, चारण, उत्तर, हे सगळे सिनेमे नवीन दिग्दर्शकांनी दिग्दर्शित केले होते. हे सगळ्यांचे पहिले सिनेमे होते. असं कधीच होत नाही की एकाच वर्षी इतके नवीन दिग्दर्शक एका इंडस्ट्रीमध्ये येऊन सिनेमे बनवतात. सो हे पहिल्यांदाच झालं आणि हे या दिग्दर्शकांचं अजून एक 10, 15, 20 वर्ष करिअर असावं, अजून एक चांगला मराठी सिनेमाला मोठं स्टेज मिळावं, यासाठी माझ्यामध्ये निर्मात्यांचं एकत्रित येऊन हे रिलीज डेट आणि त्याचं एक स्ट्रक्चर एकत्र करणं खूप गरजेचं आहे. कलाकार म्हणून मी रडवतो खूप छान. असं काय नाही आहे, असं रडव. त्यांची तीच एक ओळख होती आणि त्यांनी जेव्हा वेगळे प्रयत्न केले तेव्हा लोकांनी ते स्वीकारलं नाही. सो तो धडा आहे माझ्या आयुष्यातला. मला माझी एकाच भूमिकेशी किंवा एकाच जॉनराशी ओळख नाही ठेवायची. मला प्रत्येक प्रकारचे सिनेमे करायचे, मग ते विनोदी असो, थ्रिलर असो किंवा वेगळ्या सामाजिक विषयांवरचे असो. जितक्या वेगळ्यात वेगळे सिनेमे आणि पात्र मला करता येतील तितकंच वेगळं काम मला करायचं आहे. माझ्या वडिलांची पर्सनॅलिटी तशी होती, ते इमोशनल होते, हळवे होते, लहान मुलांसारखा त्यांच्यामध्ये इनोसन्स होता. सो तो वर्क व्हायचा त्यांच्यासाठी. त्यांचा जे मूळ स्वभाव जो होता तोच खूप विनोदी होता, त्यामुळे ते खूप छान उभं राहायचं. माझा मूळ स्वभाव एकदम विनोदी नाही आहे, त्यामुळे मी वेगवेगळे प्रयत्न करत असतो. सो ते हसून गेले, त्यांची ती ओळख आहे. त्यांनी अनेक लोकांना खूप छान आठवणी दिल्या. त्यांचं मोठेपण आहे, त्यांचं काम आहे. मी लोकांना जास्तीत जास्त एंटरटेन कसं करत राहीन ह्याचा शोध चालू आहे, पण वेगवेगळ्या प्रकारे करत आहे, एकाच जॉनरमध्ये नाही करत. आता तुम्ही रील्सच्या माध्यमातून खूप चांगले कलाकारही आपल्याला मिळालेले आहेत. आपण कोकणात बघू तर कोकणी रान माणूस खूप चांगलं काम करतो आहे. अजून अशी खूप लोक आहेत जे चांगलं काम त्यांच्या फॉलोईंग थ्रू, त्यांच्या रील्स थ्रू करत आहेत. काही लोक अशी आहेत जी रीलच्या माध्यमातून सिनेसृष्टीत किंवा नाट्यसृष्टीत येण्याचं स्वप्न बघत आहेत. तर त्यांना मी एवढंच सांगेन की
ह्यासोबतच जास्तीत जास्त तुमचं जे ज्ञान आहे, शिक्षण थिएटरचं असो किंवा नाटकाचं असो, हे पण बाजूला चालू ठेवा. कारण कोकणाला ही एक खूप मोठी परंपरा लाभली आहे, ती आहे नाटकाची. इथे अनेक दशावतारी कलाकार असो किंवा कॉलेजमध्ये घडणारे कलाकार असो, इतके कोकणातले कलाकार मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहेत. त्यामुळे रील्स ही आत्ताची गरज जरी असली, रील्स बनवणं, कंटेंट क्रिएशन ही आत्ताची गरज जरी असली, तरी त्याचबरोबर नाटक करणं, त्याचबरोबर मोठ्या फॉर्मॅटमध्ये काम करत राहणं तितकंच गरजेचं आहे. आय थिंक उत्तरच माझ्या आयुष्यातला सगळ्यात आव्हानात्मक रोल आहे. कारण पूर्णपणे सिनेमा, जसं तुम्ही जर सिनेमा बघितला असेल तर पूर्ण सिनेमा माझ्या खांद्यावरती आहे पूर्णपणे. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची भूमिका, अशी भूमिका मी कधीच साकारलेली नाही आहे याआधी. सो त्यासाठी एक वेगळी भूमिका होती. आणि लोक कशी एक्सेप्ट करतील, लोकांच्या मनात काय विचार येतील ही भूमिका बघून, हे सगळं खूप चालू होतं. खूप जास्त ॲज आय सेड अर्लियर की खूप अँशियस होतो की कसं सगळं लोक कशा प्रकारे एक्सेप्ट करतील सिनेमा. पण खूप चांगलं लोकांनी प्रतिसाद दिला. आम्ही नॉमिनेटेडसुद्धा आहोत झी गौरवला यावर्षी. मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं नॉमिनेशन आहे, बेस्ट फिल्म आहे उत्तरला, बेस्ट दिग्दर्शन आहे, बेस्ट डायलॉग आहे. सो त्यामुळे त्यासाठी पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत. या अर्थाने लोकांनी पण एक्सेप्ट केलं आणि सगळ्या बाकी इतर जजेसनी आणि क्रिटिक्सनी पण एक्सेप्ट केलं असं मला वाटतं. आज सकाळी एकतर रात्रभर मी शूट करत होतो आणि ते 2-3 वाजता पॅकअप करून मी पायी फ्लाईट पकडून इकडे आलेलो लिटरली. त्यामुळे आज व्हॅलेंटाईन्स डे हेच मी विसरलो होतो. मी जेव्हा फ्लाईटमध्ये शिरलो तेव्हा अनेक कपल्स मला गोव्याला येताना दिसली. त्यांच्यामध्ये मी एकटाच होतो जो कामासाठी चालला आहे. पण मला नेहमी बरं वाटतं की जेव्हा असे कुठले सण उत्सव येतात किंवा अशी काही गोष्ट येते जिथे सगळे सेलिब्रेट करतात आणि आपण काम करतोय, हे बघून मलाच खूप बरं वाटतं की आपण बिझी आहोत. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगडमध्ये पर्यटनासाठी आलेल्या आई मुलाची आत्महत्या. तरी जनतेचं कवच म्हणून ठाकरे शिवसेना काम करणार, संदीप सरवणकर यांचं भाष्य. आणि ओव्हरलोड ट्रकवरचं नियंत्रण सुटलं, मोठा अनर्थ टळला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.